नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? ईट वाईज बाय मानसी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. हा फोटो माझ्या आईचा. सॅटर्डेच्या ट्रेडिशनल रेसिपीजमध्ये मी हिच्याच सगळ्या रेसिपी तुम्हाला दाखवत असते. ही शिकली माझ्या दोन्ही आज्यांकडून. परवाच मदर्स डे झाला आणि वाटलं आईची ही आवडती रेसिपी त्यानिमित्त पोस्ट करूया. वालाचे कुठलेही प्रकार म्हटले की मुंबईकरांचे एकदम फेवरेट आणि डाळिंब्यांची खिचडी तर माझी आणि माझ्या आईची खूपच आवडती. दर शनिवारी आमच्याकडे ही होत असे. श्रावणी शनिवारच्या नैवेद्यात तर ही आवर्जून असायची. पण तेव्हा त्या ताई कांदा लसूण घालत नसे. मला मात्र कांदा लसूण घालून जास्त आवडते. आम्ही याला वालाची खिचडीच म्हणायचो. डाळिंबी भात मी लग्न झाल्यावर म्हणायला लागले. तर आज माझ्या आईची आवडती वालाची खिचडी बघूया. मी ही खिचडी आज मातीच्या भांड्यात केली आहे. पहिल्यांदाच ट्राय करतेय. बघूया कशी होतीये. चला तर तयारीला लागूया. वालाला छान मोड आले होते, त्यामुळे पटकन सोलून झाले. सोलून आता ते पाण्यात ठेवून दिले. कांदा कापायला घेऊया. कांदा असा अर्धा करून मग लांब चिरायचा. असा कांदा चिरला की पटकन शिजतो आणि छान मिळून येतो. ही तयारी करून ठेवली आहे. सोललेले वाल 2 कप घेतलेत. तेवढेच तांदूळ घ्यायचे. हा मी सिंगल पॉलिशचा बासमती तांदूळ घेतलाय. आले लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरचे वाटण 2 टेबलस्पून. गरम मसाला साधारण 1 ते 1.5 चमचा आणि लाल तिखट 1.5 चमचा किंवा तुमच्या चवीनुसार. हळद, हिंग, 1 टोमॅटो चिरलेला, धने जिरे पूड 1 चमचा, खोबरे, कोथिंबीर वरून पेरायला, मीठ चवीनुसार आणि तेल फोडणीसाठी. मातीचं भांडं मी तापत ठेवलंय. त्याच्यामध्ये तेल गरम करून घेऊया. त्यात हळद आणि हिंग घालूया आणि कांदा घालून थोडा वेळ परतून घेऊ. झाकण ठेवून 2 मिनिटं तो शिजू द्या. मग त्यात वाटण घालून सारखं करून घेऊ आणि परत एकदा थोडा वेळ झाकण ठेवून शिजू द्या. त्या वाटणाचा वास मोडायला पाहिजे ना. आता त्यात गरम मसाला घालू. डाळिंब्या घालून छान परतून घेऊ. ते वाटण आणि तिखट छान डाळिंब्यांना लागू दे. आता लाल तिखट आणि धने जिरा पूड घालूया. परतून एक वाफ आणू. एकीकडे पाणी गरम करत ठेवायचंय. पाणी ह्यात तांदूळाच्या दुपटीपेक्षा जास्त लागेल, कारण वालही शिजवायचेत ना आपल्याला. पाणी गरम झाले की त्यात घालायचं. टोमॅटो घालूया आणि थोडीशी कोथिंबीर. आता झाकण ठेवून वाल चांगले शिजू द्या. वाल खूप जास्त नाही शिजवायचे, पण अगदी कच्चेही नाही ठेवायचे. हे बघा, असे लगेच बोटाने तुटले पाहिजेत. पाणी कमी वाटत असेल तर थोडे घालायचे. आता त्यात तांदूळ घालायचे. हे पाणी खारट लागेल एवढे मीठ घालायचे. इथे चव घेऊन बघितलं तरी चालेल, म्हणजे मीठ कमी नको पडायला. आता हे चांगलं रटा उकळू द्या, म्हणजे तांदूळ छान फुलतात आणि जास्त परत ढवळालाही लागत नाही. त्यामुळे तांदूळ अख्खा राहतो, तुटत नाही. हे पाणी इतकं आटत आलं आणि तांदूळ छान फुललेले दिसले की 10 मिनिटं तरी झाकण ठेवून द्यायचे. एकदा मध्ये फक्त खाली भात लागत नाही ना ते बघायचे. आता ह्यात चांगलं 1 चमचा साजूक तूप सोडायचे. खोबरे कोथिंबीर घालून परत एक 5 मिनिटं वाफ आणूया. हा मला ना थोडासा ओलसर वाटतोय, पण खाली लागायला नको म्हणून तवा ठेवते. 5 मिनिटातच आता हा डाळिंबी भात तयार होईल. वाढताना त्यावर खोबरे कोथिंबीर आणि लिंबू पिळायला विसरायचं नाही. काय आवडली का माझ्या आईची ही रेसिपी तुम्हाला? मग लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्यांना पण पाठवा. चॅनल सबस्क्राईब केले आणि बेल आयकॉन दाबला की पुढची रेसिपी मी अपलोड केल्या तुम्हाला लगेच कळेल. थँक्यू.